कथेचं नाव सपान. लेखक अंकुश गाजरे. भेताडाला पाठ टेकून, डोक्याला हात लावून, डोळं झाकून सोजा एखाद्या मेलेल्या मढ्यागत बसली होती. कशाच्या तरी विचारात पार गढून गेली होती. खांद्यावरचा पदर खाली पडला होता. डोक्याची केस पार विस्कटलेली होती. सोजाला कशाचंच भान राहिलं नव्हतं. सांजेची वेळ झाली होती. कडूसं पडलं होतं. चूल पेटवायची वेळ झाली होती. अजून दिवाही लावला नव्हता. सांजच्या पुरतं डब्यात भाकरीचं पीठ होतं. सोजाला सकाळच्या वेळेचा घोर लागला होता. संध्याकाळच्या वेळेला तर कालवणाला बी काही नव्हतं. मग कालवण कशाचं करायचं? उद्याची वेळ कशी काढायची? याच विचारात सोजा गढून गेली होती. सोजाच्या पदरात 2 पोरं, थोरला नामा, धाकटा सोमा. नवरा 6 महिन्यापूर्वी आजारानं वारला होता. आयुष्यात नशिबानं दुःखाचा डोंगर रचला होता. नवऱ्याच्या दवाखान्यानं तर कर्जाचा डोंबाळा झाला होता. त्यात नशिबानं नवऱ्यालाही वाचवलं नव्हतं. पैसे मागायला तर लोक सारखे दारात येत होती. खालच्या आईच्या रखमाबाईनं तर नुसता मूतमुंगळा आणला होता. तिच्याकडून घेतलेलं 2000 रुपये नवऱ्याला एक दिवस बी पुरलं नव्हतं. कर्जाचा सगळा डोंगर फेडल्याशिवाय गत्यंतरच नव्हतं. लोक जीव घ्यायला बी बसली होती. जमीन जुमला तर काही बी नव्हता. कुठलं येणंही नव्हतं. सोमा नामा तर बारकी होती. त्यांच्या शाळेचा खर्च होताच. हातावरचं पोट सारं तेच भागवता भागवता नाकी न आलं होतं. खुरपणाला गेलं तर पोटाला मिळत होतं. नाही गेलं तर कोण देतो? उपासमारीचीच वेळ येत होती. दारात एखादं जित्रा बी नव्हतं. भाऊभाऊकी दारात उभा राहू देत नव्हती. सोजाचं आणि पोरांचं पार हाल चाललं होतं. या आठवड्यात तर सोजाला खुरपाणी लागलं नव्हतं. मग दिवस कसं घालवायचं? पोटाला काय खायचं? लोकांचं कर्ज कसं फेडायचं? याच प्रश्नांचा डोंगर सोजाच्या डोळ्यासमोर थया थया उड्या मारत होता. उत्तर कसलं सापडत नव्हतं. सोमा नामा उशीर झालं बाहेर पोरात खेळायला गेली होती. अंधार पडत चालला होता. अजून घरात दिवा लावला नव्हता. सोजा अजून विचारातच होती. तेवढ्यात पोरं खेळून दमून घराकडे पळतच आली. घरात अंधार भरूक दिसला. उंबऱ्यातूनच अंधाराकडे बघत सोमानं मोठ्यानं आय आय म्हणून हाक मारली. सोमाच्या आवाजानं सोजा दचकली. विचारतंद्रीतून बाहेर आली. काय र बाळानो, काय झालं? सोमा एक हात पोटावर ठेवत म्हणाला, अगं आय, पोटाला भाकर तुकडा करते का नाही ग? सकाळ धरणं भूकनं आतडी तिळतिळ तुटायला लागलेत या. लय भूक लागली या. तोपर्यंत नामा तोंड वाकडं करत लाडानं म्हणाला, होय अगं आय, खरंच लय लय भूक लागली बघ. पोरांच्या अशा बोलण्यानं सोजाला गहिवरलं. ते प्रेमानं आपल्या चिल्या पिल्यानं म्हणाले, थांबा र बाळानो, काहीतरी खायला करते तुम्हाला. मग पोट भरून जेवा तुम्ही. तवर जरा बाहेर खेळून या. खायला झाल्यावर तुम्हाला हाक मारते. लगेच करते, थांबा आता. आपल्या पोटाला खायला मिळणार म्हणून पोरं बेडकागत उड्या मारत पुन्हा खेळायला गेली. सोजा जाग्यावर न उठली. तोंडावर आलेली केस बाजूला सारली. पदर नीट घेतला. अंधारातच तिनं अंदाजानं चाचपडत काड्याचं डबडं हुडकलं. दिवा लावला. तांब्यात पाणी घेऊन तोंडावर मारलं. पदरानं तोंड पुसलं. विधवा बाईचं जिनं कसं असतं हे फक्त तिलाच माहीत होतं. तिचं बिन कुकाचं कपाळ एखाद्या बिन भिताडाच्या रंगासारखं दिसत होतं. सोजाची आणखी जवानी होती. तिनं तिशी नुकतीच ओलांडली होती. तरुण वयातच देवानं कपाळ पांढरं केलं होतं. पाठीशी नवरा नसला की या समाजातली डुकरं दाबा धरून बसलेली असते ती. पण या डुकरांना सोजा चांगलीच ओळखून होती. त्यांना ती भीकही घालत नव्हती. सोजाच्या डोक्यात अजून विचार चालूच होता. चटणी भाकरी खाऊन खाऊन पोरं पार किटली होती. चटणी भाकरी खाण्याशिवाय त्यांच्या नशिबात दुसरं काही मिळालंच नव्हतं. चांगलं कालवण त्यांच्या बाप जन्मी त्यांना कधी माहीतच नव्हतं. सोजानं मनाशी विचार केला, लेकरांना कधी चांगलं चुंगलं कालवून खायला मिळालं नाही. चला
आता तरी त्यांना कालवण करावं. 4 घरं फिरून उदारपादार 4-5 कोंबड्याची अंडी बघावीत. चांगलं कालवण करावं. पोट भरून लेकरांना खायला घालावं. खुरपानाचं पैसा आलं की त्यांचं देता येतील. तोपर्यंत कोणीतरी देतील उदारपादार अंडी. सोजाचा मनात विचार पक्का झाला. सोजा उठली, घरातनं बाहेर आली, कवाडाला कडी लावली, डोक्यावर पदर घेतला, पावलं उचलली. पोरांना अंड्याचं कालवण करून घालायचं म्हणून तिचं मन म्हावारलं. म्हावारलेल्या मनानं ती झाप झाप पावलं उचलायला लागली. शेजारच्या नागाबाईच्या दारात जाऊन ती उभा राहिली. घराबाहेर अंधार होता. सोजानं बाहेरूनच दबक्या आवाजात हाक मारली, अगे नागामावशे, नागामावशे. नागाबाई चुलीमोरं भाकरी करत होती. तिनं सोजाचा आवाज ओळखला. सोजा रात्रीचं दारात आल्याचा तिला राग आला. ती ताडशिरी उठली, पेटाच्या हातानं तशीच बाहेर आली आणि थोडी तावातावूनच म्हणाली, काय ग सोजे, इदुळा अंधा इंदाराचं काय काम आहे ग आमच्या दारात? आमच्या नवऱ्या बिवऱ्याला भुलवायचं आहे काय, होय ग? सोजा झार उतरली. तिला काय बोलावं तेही कळेना. तरी तसंच जडमानानं तिनं तोंड उघडलं. काय बोलते अगं नागा मावशे? अगं पोरांना कालवणाला काहीच नाही बघ. पोरं चटणीवर भाकर खायना झालेत या, म्हणून 4 अंडी उदारणी हवी म्हणून आलती, आणि तू तर वेगळंच बोलतीया. सोजाचं हे बोलणं ऐकून नागाबाई थोडी मवाळपणे पण खोचक शब्दात म्हणाली, बरं ते जाऊ दे, पण अगं तुला काय येळ काळ हाय बिगा नाही ग? अगं येदुळा घरात लक्ष्मी यायची येळ झाली या, आणि तू उदार अंडी मागाय आली व्हय, आणि ती बी फुटकं कपाळ घेऊन. हे बघ, पुन्हा फुटकं कपाळ घेऊन दारात येऊ नग बघ, जाईत ना. एवढं बोलून नागाबाई झटशिरी घरात निघून गेली. सोजाचा पान उतारा झाला. तिला झार घाम फुटला. तोंडातून शब्दही निघाला नाही. सोजानं मान फिरवली, तोंडाला पदर लावला, डोळं गाळत तडक घर गाठलं. अपमान कोणाला सांगायचा? विधवा बाईचं जिणं कोणाला सांगायचं? वनवास कोणाला सांगायचा? गरिबी कोणाला सांगायची? घरात येऊन पुन्हा सोजा भितळाला पाठ टेकून रडत बसली. खेळता खेळता पोरांना भुकेची जाणीव झाली. पोरं धावतच आली. आल्या नामा म्हणाला, झालं का नाही गाय कालवण? लय भूक लागली या. नामाचं हे बोलणं ऐकून सोजाला हुंदका फुटला. ती हुंदकं देत रडायलाच लागली. सोमा नामा नाईला रडताना बघितलं. त्यांना काय झाले तेही कळेना. दोन्ही लेकरं आपल्या आईजवळ बसली. सोमा आपल्या आईची मान वर करत म्हणाला, काय झाले गाई रडायला? सोजा डोळं पुसत म्हणाली, काय नाही रे बाळानो. नामा आपल्या हातानं आईचं डोळं पुसत म्हणाला, काय नाही कसं? खरं खरं सांग, रडायला काय झाले ते? सोजानं आपल्या पिलांना सारं खरं खरं सांगून टाकलं. दोन्ही लेकरांना राग आला. त्यांच्या डोक्यात नागाबाई बसली. सोमा रागानंच दात खात म्हणाला, हे बघ आया, आता आपल्या कोंबड्यांची अंडी असल्या बिगर आम्ही अंड्यांचं कालवणच खाणार नाही. आणि हे बघ, पैसा असल्या बिगर कधीच लोकांच्या दारात जायचं नाही. एक टाइम उपाशी झोपायचं, पण कोणासमोर हात पसरायचं नाहीत, समजलं का? सोजाला पोरांच्या बोलण्याचा डोंगरा एवढा आधार वाटला. सोमानं सोजाचं डोळं पुसलं. तोवर नामा म्हणाला, आय चल उठ, तो मला कवा कवा ₹1-2 खायला दिलं होतं. ते पैसे मी साठवून ठेवल्या. ते माझ्याजवळ 70-80 रुपये आहेत. ते पैसे मी तुला देतो. त्याची कोंबडी आणि अंडी आण, आणि तुझ्या जवळचं थोडं पैसे त्यात घाल. आपण कोंबडी बसवूया. लय पिली निघत्या तीच पिली आपण मोठी करायची आणि मगच अंडी खायची. सोजा नामाकडं कौतुकानंच बघायला लागली. नामा पळतच बाहेर गेला. त्यानं वळचणीला गुंडाळून ठेवलेलं पैसे काढलं, घरात आला, सोजाच्या हातावर टेकवलं. तवर सोमानं बी साठवून ठेवलेलं 50 रुपये आणलं, सोजाच्या हातावर टेकवलं. सोजानं आपल्या पिलांना मिठीत घेतलं, पटाटा मुख घेतलं. तिचा ऊर भरून आला. सोजानं आनंदानं चूल पेटवली.
चुलीवर तवा ठेवला. काटवडीत भाकरीचं पीठ घेतलं. पीठ पाण्यात कुस्करलं. 2-3 भाकरी वडवल्या. लेकरांना जवळ घेतलं. एक ताट घेतलं. ताटात चटणी घेतली. तेल नव्हतंच. चटणीवर थोडं पाणी ओतलं. भाकरीच्या तुकड्यानं चटणी कालवली. भाकर घेतली. एक भाकरीचा तुकडा मोडला. चटणीत बुडवला. एक घास लेकरांना भरवला. आई हातानं भरवती म्हटल्यावर पोरं हरकून भाकर खायला लागली. लेकरांची भाकर खायची झाल्यावर तिनं हातरून टाकलं. लेकरांना झोपवलं. मग स्वतः अर्धी भाकर खाऊन घेतली. सगळं आवरून झाल्यावर हातरुणावर लेकरा शेजारी अंग टाकलं आणि मग रात्रभर सोजानं डोक्याखालची उशी डोळ्यातल्या पाण्यानं भिजवून काढली. रात्र डोळं गाळण्यात निघून गेली. सकाळ झाली. सोजा लवकर उठली. पोरंही उठली. लवकरच आंघोळ उरकली. चहा पाणी केलं. चहा झाल्यावर सोजानं पोरांना खेळायला पाठवलं. मग पोराने दिलेलं पैसे हातामध्ये घेतलं. भरभर पायाला भिंगरी बांधल्यागत 5-6 घरं फिरून 20 कांडी गोळा केली. केसराबाईच्यातनं एक खुडू कोंबडी आणली. सोजानं झाप पावलं टाकत घर गाठलं. पोरही आईला बघून घरी पळत आली. सोजानं अंडी कोंबडी ओट्यावर ठेवली. खोपाड्यातलं एक डालगं बाहेर काढलं. थोडं पाचरूट गोळा केलं. पोरांनी पळत जाऊन निरगुडीचं फाटं आणलं. मग सोजानं फाटं सवाळून पाचरूट निरगुडीचं पालं डालग्यात भरलं. डालग्यात सारी अंडी पसरून ठेवली. पोरं कोंबडीकडे टकामका बघत होती. कोंबडी कुर करत होती. पोरांना सारं नवल वाटत होतं. सोजानं कोंबडीला उचलून अलगद डालग्यात अंड्यावर ठेवलं. कोंबडीने लगेच सारी अंडी पाकाखाली घेतली. कोंबडी अंडी घोळायला लागली. पोरांची मनं मावरली. चेहऱ्यावर तेज आलं. सोजाच्या पोरांच्या मनात सपान ठरलं. अंडी खायची तर घरच्याच कोंबडीची खायची. दिवसामागे दिवस जात होतं. कोंबडी अंडी घोळत होती. पोरं कोंबडीची उठाठेव करत होती. खायला ठेवत होती. पाणी ठेवत होती. पोरांची मनं कोंबडीची पेलं बघायला मावारली होती. सोजा खुरपायला जात होती. घर चालतं झालं होतं. 20-25 दिवस निघून गेला. सकाळची वेळ होती. सोजाला 2 पारगीनं खुरपायला जायचं होतं. त्यामुळं सोजा गडबडीनं भाकरी थापत होती. पोरं भाकर खात होती. त्यांनाही शाळेला जायचं होतं. तेवढ्यात कोपऱ्यातल्या डालग्यातनं पिलांचा चिवचिव आवाज आला. पिलांचा ओरडल्याचा आवाज सोमा नामाच्या कानावर पडला. पिलांच्या आवाजानं सोमा ओरडलाच. आय पिलं. सोजाचं लक्ष डालग्याकडे गेलं. ती तशीच उठली. पोरही ताटावरनं उठली. सोजानं डालग्यावरची पाठी काढली. इवलीशी गोंडस सारी पिलं नजरेला पडली. सोजाला आनंद झाला. आनंद उरात मावेना. आभाळ कवेत आल्यासारखं वाटायला लागलं. पोरांच्या नजरा डालग्यात गेल्या. काळी पांढरी तांबडी खरडी बांडी गोंडस पिलं नजरेला पडली. सोमा नामा तर आनंदानं उड्याच मारायला लागली. 16-17 पिले अंड्यातून बाहेर आली होती. सोजानं हळूच पिलांना डालग्यातून बाहेर काढलं. पिलं गुबगुबीत कापसागत दिसत होती. रंगीबेरंगी इकडून तिकडं पळणारी पिलं बघून पोरांना आणखी आनंद झाला. पिलं आईच्या मागं फिरायला लागली. अन्नाचा कण कण चोचीनं टिपायला लागली. दिवसामागे दिवस जात होतं. सोजा आनंदामध्ये राहत होती. पोरं कोंबड्यांच्या पिलात रमत होती. पिलांना दाना पाणी चारण्यात दिवस घालवत होती. पिलं मोठी होत चालली होती. सोजा कामाला जात होती. पगार मिळत होता. पोटा पाण्याचं भागत होतं. थोडं थोडं कर्ज फिटत होतं. घरात एका कोंबडीमुळं सारं आनंदी वातावरण तयार झालं होतं. 3-4 महिने निघून गेलं. पिलांच्या आता तलंगा झाल्या होत्या. तलंगा आता आठवड्यात 2 आठवड्यात अंडी घालणार होत्या. पोरांना घरच्या कोंबड्यांची अंडी खायला मिळणार होती. सोजा पोरांना अंड्याचं कालवण करून खायला घालायचं सपानं उराशी बाळगून होती. पोरं कोंबड्यांना खायला घालत होती. मुंगसापासून बोक्यापासून कोंबड्यांचा बचाव करत होती. सगळेजण आनंदात होती. सांच्याची वेळ होती. सोजा नुकतीच कामावरून आली होती. चूल पेटवली होती. एक भाकर तव्यात तर दुसरी भाकर काटवटीत होती. पोरं बाहेर ओट्यावर बसली होती. कोंबड्या कोंडायची वेळ झाली होती. सोजा भाकरी थापत थापत सोमा नामाला म्हणाली, ए बाळानो,
तेवढ्या कोंबड्या कोंडा. पोरं उठून कोंबड्या कोंडायला लागली. तेवढ्यात खालच्या आळीची रखमाबाई हातात पिशवी घेऊन दारात येऊन उभी राहिली. एक हात कमरेवर टेकवत पोरांना म्हणाली, ए पोरानो, सोजा आहे का रे घरात? रखमाबाईचा आवाज ऐकून सोजा बाहेर बघत म्हणाली, या रखमा मावशी, आत या, चहा करते. रखमा चढत्या आवाजात म्हणाली, ए बाय, मला येळ नाही, तूच ही बाहेर. सोजानं तव्यात भाकरी टाकली, पाणी लावलं, हात धुतला, लगेच बाहेर आली आणि म्हणाली, का वयीनं केलं मावशी? अगं काय म्हणून काय विचारते ग सोजे? अगं पैसं बिसं द्यायचं ध्यान बिन होतंय का नाही ग तुला? अगं नवरा आजारी होता तवा बारकं तोंड करून आली होती की ग पैसं मागायला. न मागता कळत नाही का ग द्यायचं? का दारात यावं लागतं? सोजाला काय बोलावं तेच कळेना झालं. तशीच सोजा बारक्या आवाजात म्हणाली, मावशी, शनिवार पतो थांबा, शनिवारी देते, खुरपणाचा पगार बी होतो यातवर. रखमा हात हलवत म्हणाली, अगे सोजे, मला शनिवार बिनवारचं काय सांगू नको, आजचं बोल आजचं. नवरा माझ्या नरड्याचा घोट घ्यायला बसलाय, आताच पैसे घेऊन ये म्हणलाय, नाहीतर उमऱ्याच्या आत बी मला येऊ द्यायचा नाही. मला काय सांगू नको बाया, मला पैसे दे. रखमाच्या बोलण्यावर सोजा डोळ्यात पाणी आणून कळवळून म्हणाली, अहो रखमा मावशी, 2 दिवस तरी थांबा घेऊ, 2 दिवसात काहीतरी ऍडजस्ट करते मी. आता गो बाया, पुन्हा तीच का? अगं तुला सांगितलेलं कळतं का नाही ग सोजे? अगं मोकळ्या हातानं आल्यावर नवरा घरात घेणार नाही म्हणलाय मला. तुझ्यासाठी माझा हाल नको. अगं तुझा नवरा आजारी होता म्हणून मी माया कराय गेली आणि चांगलं चांगलं टाले की ग माझ्या. बरं असं कर, पैसे नाहीत ना, मग कोंबड्या दे, कोंबड्या नेते. सोमा नामा कोंबड्या कोंडत होती. रखमाबाईचा आवाज ऐकून कोंबड्या कोंडायच्या सोडून पोरं जागेलाच उभा राहिली. रखमाबाईकडे एकटक बघायला लागली. पोरं काळजीत पडली. कोंबड्या नेती म्हणल्यावर सोजाला तर हुडहुडी भरून आली. तिला काय बोलावं कळेच ना. रखमा ऐकायला तयारच होईना. सोजा रडत सांगत होती, पण रखमा ऐकत नव्हती. रखमा सरळ म्हणाली, हे बघ सोजे, पैसे दे, नाहीतर मी साऱ्या कोंबड्या भरून नेणार म्हणजे नेणार बघ. सोजा कळवळून सांगत होती, पण रखमा ऐकत नव्हती. 15-20 मिनिट सांगण्यात गेली. रखमानं काही ऐकलंच नाही. सरळ रखमाबाई खुरड्याकडे गेली. खुरड्यातनं बका बका कोंबड्या बाहेर काढल्या, पिशवीत भरल्या. पोरं डोळ्यात पाणी आणून आपल्या कोंबड्याकडे बघत होती, पण तोंडातून शब्द काढत नव्हती. सोजा रडत रखमाचं पाय धरत म्हणत होती, रखमा मावशी, तुम्हाला 2 दिवसात तुमचं पैसे देते, पण माझ्या लेकरांच्या कोंबड्या नेऊ नकास. माझ्या लेकरांच्या तोंडातला घास हिसकावून नेऊ नकास. तुमच्या पाया पडते, मी तुम्हाला हात जोडते. सोजा कळवळून सांगत होती, पण रखमाला काही पाजरच फुटला नाही. ती तशीच कोंबड्या घेऊन निघून गेली. पोरं पळत पळत जाऊन आपल्या आईच्या कुशीत रडायला लागली. सोजाही रडायला लागली. आनंदामध्ये जाणारी रात्र मावळली. पोरांची माहवारलेली तोंड नरवसली. कोंबड्याचा खुरडा मोकळा पडला. सोजाचं पोरांना अंड्याचं कालवण करून घालायचं सपानच राहिलं. पोरांचाही घरच्या कोंबड्यांचं अंड्याचं कालवण खायचं सपानच राहिलं. थोड्या वेळानं उठून सोजा घरात गेली, तर तव्यात टाकलेल्या भाकरीची करपून राख झाली होती. सोजा मट्ट दिशे खालीच बसली. तेवढ्यात सोमा घरात आला. आपल्या येवल्याच्या हातानं आईचं डोळं पुसलं. सोजाला हुंदका आला. तसा सोमा उठला. कुडात कुपसून ठेवलेलं 50 रुपये काढलं. नामानं 100 रुपये काढलं. आईच्या हातावर टेकवत सोमा नामा म्हणाली, आई उठ, ह्या पैशाची एक खुड कोंबडी आण, अंडी आण, आपण पुन्हा कोंबडी वसवूया. सोजा लगबगीनं उठली. डोळं पुसलं, पदर कमरेला खवला. गर 4 घरं फिरून अंडी गोळा केली. खुड कोंबडी विकत आणली. पुन्हा पिलं काढण्यासाठी कोंबडी डालग्यात बसवली. पुन्हा पोरांची मनं मावारली. कोंबडी अंडी घोळायला लागली. आणि पुन्हा सोजानं पोरांना अंड्याचं कालवण करून घालण्याचं सपान ओराशी बाळगलं.